नमस्कार. मागच्या वेळेस व्यावसायिक कायद्यामध्ये वस्तू विक्री कायदा 1930 नुसार आपण कशावर चर्चा केल्या होत्या की वस्तू विक्री कायद्याच्या ज्या काही प्रमुख शब्दांच्या ज्या काही व्याख्या होत्या आपण त्याच्यावर डिस्कस केलं. त्याच्यानंतर विक्रीचा करार काय असतो यावर आपण चर्चा केली. विक्रीच्या करारातील आवश्यक बाबी कुठल्या कुठल्या आहेत यावर आपण चर्चा केली. त्याच्यानंतर विक्री आणि विक्रीचा ठराव यातील जो काही फरक होता त्यावर आपण चर्चा केली. वस्तू व तिचे वर्गीकरण म्हणजे वस्तू कुठल्या कुठल्या वर्गीकरणामध्ये मोडल्या जातात त्याच्यावर आपण चर्चा केली. त्यानंतर किंमत तसेच किमतीचे निर्धारण कशा पद्धतीने असतं, आपण किंमत निर्धारण कशा पद्धतीने करतो किंवा प्राइस आपण कशा पद्धतीने निर्धारण करतो यावर सुद्धा आपण चर्चा केली. आज आपण बघूया की प्रतिबंध आणि आश्वासन कशात असतं, म्हणजे वस्तू विक्री कायद्यामध्ये प्रतिबंध आणि आश्वासन कशा पद्धतीने असतं यावर आपण चर्चा करू. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विक्रीचा करार हा बरेचदा बंधनाच्या आधारावर असतो आणि ही बंधने एकतर प्रतिबंध असतात किंवा ती आश्वासनयुक्त असतात. आता प्रतिबंध म्हणजे नेमकं काय, तर प्रतिबंध म्हणजे अटी. म्हणजे वस्तू विक्री कायद्यामध्ये प्रतिबंध हा शब्द जेव्हा जेव्हा येतो त्यावेळेस अटी हा सुद्धा त्याच्या सोबतच असतो. म्हणजे तुम्ही एखादी वेळेस वस्तू विक्री नियमामध्ये जर का एखादी आश्वासन देत असाल तर तेव्हा किंवा प्रतिबंध करत असाल तर त्याच्यासाठी तुम्ही कुठल्या अटी नेमक्या ठेवता. म्हणजे प्रतिबंध म्हणजे नेमकं काय की तुम्ही अटी कशा पद्धतीने ठेवता. आणि आश्वासन म्हणजे काय की जी काही तुम्ही आश्वासनं देता ते काय असेल, आपल्या अपेक्षा असतील. म्हणजे अटी आणि अपेक्षा या वस्तू विक्री नियमामध्ये कशा पद्धतीने असतील यावर आपण बघूया. मग नेमकं प्रतिबंध म्हणजे नेमकं काय, कलम 12(2) च्या नुसार, मी पुन्हा एकदा म्हणतो, कलम 12(2) च्या नुसार कराराचा जो काही मुख्य उद्देश असेल आणि ती जी काही आपल्याला पूर्तीसाठी जी काही उद्देशे आवश्यक असतील किंवा मूलभूत स्वरूपाचे असतील आणि ज्याचा भंग झाल्यास करार त्यागण्याचा अधिकार प्राप्त होतो त्या बंधनाला प्रतिबंध किंवा अट असे म्हणतात. म्हणजे काय झालं की जो काही कराराचा जो काही मुख्य उद्देश असेल आणि ज्या काही आपल्याला पूर्तता करायच्या असतील, जी काही बंधने असतील, आवश्यक बंधने असतील आणि ती सगळे कशी असतील, मूलभूत स्वरूपाचे असतील, आपण त्यालाच काय म्हणू, प्रतिबंध असे म्हणू. मग नेमकं आश्वासन काय आहे, प्रतिबंध म्हणजे त्या अटी झाले आणि आश्वासन म्हणजे अपेक्षा. तर आश्वासन काय आहे, तर कलम 12(3) नुसार सेक्शन 12(3) म्हणजे कलम 12(3) नुसार कराराचा जो काही मुख्य उद्देश असेल आणि ती जी काही आपण पूर्तीसाठी जी काही बंधने पूरक किंवा सहसंबंधी स्वरूपाची असतात किंवा जी बंधने दुय्यम महत्वाची असतात आणि जी बंधने पाळली नाहीत तर फक्त नुकसान भरपाई मागण्याचा अधिकार प्राप्त होतो. आता बघा की आश्वासनामध्ये नेमकं काय होतं की आम्ही बंधने पाळले नाहीत, आम्ही कोणतेही बंधने पाळले नाहीत, पण आम्ही मात्र काय केलं, आश्वासन दिलं आणि त्या आश्वासनाची पूर्तता होईल, क्षतिपूर्ती नुकसान भरपाई मागण्याचा अधिकार नाही राहणार, फक्त करार रद्द करता येणार नाही आणि आपण त्याला काय म्हणू, आश्वासन असं म्हणू. मग आता तुम्ही हे बघितलं असेल की अटी आणि अपेक्षा, कधी कधी अट असेल आणि कधी कधी अपेक्षा सुद्धा असतील. जरी दिसायला हे दोन्ही शब्द एकसारखे किंवा भिन्नतामध्ये आढळून येत असतील तरी अट जेव्हा आपण एखाद्या गोष्टीसाठी टाकतो तेव्हा तो प्रतिबंधात्मक होऊन जातो, बरोबर. आणि आपण एखाद्या गोष्टीसाठी जर का एखाद्या वेळेस आपण आश्वासन दिलं, ते लिखित असो किंवा नसो, तेव्हा अपेक्षा या वाढतात. म्हणून असं समाजामध्ये असं म्हटलं जातं की जास्त अपेक्षा नको कोणाकडून करायला, कारण काय की अपेक्षा समजा निराकरण झाल्या तर माणूस दुःख सागरामध्ये लोटला जातो, है ना, बरोबर आहे ना. म्हणजे कसं असेल की तुम्ही एखाद्या वेळेस अटी टाकून समजा जर का तुम्ही एखादी कार्य करून घेत असाल तर होईल, पण अपेक्षायुक्त समजा कार्य करून घेत असाल तर तो समस्यायुक्त राहणार. मग आता हे कसं ओळखायचं, प्रतिबंध आणि आश्वासन आपण कसं ओळखणार, कारण काय कसं असतं की प्रत्येक परिस्थितीमध्ये ज्या काही करारा आपण करतो त्या संरचनेवर अवलंबून असतं. म्हणजे त्यावेळेचं स्ट्रक्चर कसं असेल, त्यावेळची संरचना कशी असेल. आता आज तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो की अनिल अंबानींनी जेव्हा रिलायन्स ग्रुपचा कम्युनिकेशन सिस्टमचा खूप मोठा भाग आपल्याकडे सुपूर्द करून घेतला आणि तो चालवण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस असं दिसून येत होतं की यामध्ये हे खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये नफा कमवतील, है ना, बरोबर आहे ना. म्हणजे त्यावेळेचं ते जे स्ट्रक्चर होतं, त्यावेळची जी संरचना होती ती कशी होती, खूप मोठी होती. परंतु काय झालं,
कोविड-19 मुळे जे कम्युनिकेशन सिस्टम्स होती ती पूर्ण ढासळली आणि अनिल अंबानी हे त्या कंपनीला काय झालं, कर्जबाजारी झाले, बँकेचे कर्जबाजारी झाले. म्हणजे काय झालं की आश्वासनं दिली असतील, अपेक्षा काही असतील, अटी काही असतील, परंतु तो बिझनेस सांभाळला गेला नाही. ती वस्तू खूप मोठ्या प्रमाणामध्ये समाजामध्ये पसरली नाही आणि त्यांना ते काय करावं लागलं, विकावं लागलं, सोड करावी लागली. म्हणजे प्रत्येक परिस्थितीमध्ये ज्या काही कराराच्या संरचना ज्या काही असतील त्यावर हे सगळ्या गोष्टी कशा असतात, अवलंबून असतात. मग यामध्ये आश्वासन समजा करायचं असेल तर त्याच्यामध्ये कुठलेही गौण नाहीये. आता तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो की प्रतिबंध व आश्वासन कसे ओळखता येईल आपल्याला. आता जर का अने एका दुकानामध्ये जाऊन एक गाडी विकत घेतली आणि त्या गाडी मालकाने असं म्हटलं किंवा डीलर्सने असं म्हटलं की ही जी गाडी आहे ही 50,000 रुपयाची आहे आणि ही गाडी 1 लिटरमध्ये 50 किलोमीटर पर्यंत जातं. पहा, त्यांनी काय सांगितलं की पहिली अट कोणती सांगितली की ही जी गाडी जी आहे ही गाडी 50,000 रुपयाची आहे. पहा, पहिली अट सांगितली. म्हणजे त्यांनी प्रतिबंध काय सांगितला की ही गाडी जी आहे ही 50,000 रुपयाची आहे. जर का तुम्हाला याची आवश्यकता असेल तर तुम्ही ही 50,000 रुपये मोजून तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर त्यांनी आश्वासन काय दिलं की 1 लिटरमध्ये ही गाडी 50 किलोमीटर पर्यंत जाणार. पहा, त्यांनी आश्वासन काय दिलं की 1 लिटरमध्ये ही गाडी 50 किलोमीटर पर्यंत जाणार. पण असं दिसून आलं की जेव्हा त्या व्यक्तीने 50,000 रुपये देऊन ती गाडी जेव्हा विकत घेतली तेव्हा आणि जेव्हा त्याने ती गाडी चालवण्याला सुरुवात केली तेव्हा असं दिसून आलं की ती गाडी 1 लिटरमध्ये फक्त 40 किलोमीटरच जाते. म्हणजे काय झालं की क्षतिपूर्ती त्याला मागता येणार नाही, है ना. क्षतिपूर्ती मागता येईल परंतु त्या कराराचा त्याग करता येणार नाही, है ना. होतं ना असं. आता ते म्हणतील की बा तुम्ही कंडिशन्स बघा आणि कंडिशन्स बघितल्यानंतर तुम्हाला असं दिसून येईल की वारंवार ब्रेकचा वापर केला, वारंवार तुम्ही गिअर्स चेंज केले, या सगळ्या कारणामुळे पेट्रोलचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलं आणि 1 लिटरमध्ये गाडी फक्त ही 40 किलोमीटर पर्यंतच गेली. बरोबर, 40 किलोमीटर पर्यंतच गेली. म्हणून तुम्ही क्षतिपूर्ती मागू शकता परंतु करार हा रद्द करू शकत नाही. मग तुम्ही बघा की प्रतिबंध आणि आश्वासनामध्ये नेमकं काय फरक आहे. एक म्हणतो की अटी ठेवल्या गेलेल्या आणि दुसरा म्हणतो की अपेक्षा आहेत. प्रतिबंध आहे, अटी आहेत आणि आश्वासन आहेत म्हणजे अपेक्षा आहेत. या अटी आणि अपेक्षामध्ये म्हणजे प्रतिबंध आणि आश्वासनामध्ये नेमकं फरक काय आहे तो आपण बघूया. याचा आधार काय आहे, प्रतिबंधाचा आधार काय आहे. प्रतिबंध हे कराराच्या मुख्य उद्देशांच्या पूर्तीसाठी अत्यंत आवश्यक असते, है ना. बरोबर आहे ना. जे काही मी करार करतो आहे आणि त्याचा जो काही उद्देश असेल त्या उद्देशासाठी मला प्रतिबंध करणं हे खूप आवश्यक आहे. मग आश्वासनामध्ये आधार काय असेल की आश्वासन हे मुख्य उद्देशांच्या पूर्तीसाठी दुय्यम स्वरूपाचे असते, है ना. बरोबर आहे की नाही. आश्वासन हे मुख्य उद्देशाच्या पूर्तीसाठी दुय्यम स्वरूपाचे असते. म्हणजे आपण असं म्हणू का की बा नाही बा तुला मी आश्वासिक गोष्ट ही देतोय आणि मी आश्वासनाचा पक्का आहे, है ना. बरोबर आहे ना. किंवा मी उद्या तुला सिनेमासाठी घेऊन जाणार, त्याच्यानंतर मी तुला संध्याकाळी जेवण पण खाऊ घालेल असं मी आश्वासन दिलं. पण दुसऱ्या दिवशी मलाच खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम आलं आणि काम आल्यामुळे तो माझा पिक्चर पण राहिला मित्राला दाखवायचा आणि मी जेवण सुद्धा खाऊ घालू शकलो नाही. मग यामध्ये नुकसान भरपाई काय राहणार. समजा आपण नुकसान भरपाई घेतलं तर काय राहणार. प्रतिबंधाचा जो काही भाग किंवा प्रतिबंध समजा भंग झाल्यास निर्दोष पक्षाला कराराचा त्याग करण्याचा किंवा नुकसान भरपाई मागण्याचा किंवा हे दोन्ही अधिकार असतील. म्हणजे एक ते एक तो करार काय करू शकतो, परिपूर्णपणे बंद करू शकतो किंवा समजा त्यांनी तो करार केला असेल तर त्याच्यावर तो नुकसान भरपाई सुद्धा मागू शकतो. पण आश्वासनामध्ये नेमकं काय होतं. आश्वासन समजा भंग झाल्यास कराराचा त्याग करता येणार नाही, फक्त नुकसान भरपाई मागण्याचा अधिकार मात्र प्राप्त होतो. म्हणजे आश्वासन दिल्यानंतर जर का तुम्ही त्याच्यामध्ये समजा कमजोर पडले तर तुम्ही ते आश्वासन परिपूर्ण करू शकले नाही तर तुम्ही फक्त नुकसान भरपाई मागू शकता. तिसरं म्हणजे काय की प्रतिबंध समजा भंग झाल्यास आश्वासनाचा भंग समजण्यात येतो. म्हणजे पहा, जर का तुम्ही एखादी अट समजा मान्य केली असेल आणि ती अट समजा तुम्ही पूर्ण केली नसेल तर काय होणार, आश्वासन हे भंग झालं असं समजण्यात येईल प्रतिबंधामध्ये. मात्र
आश्वासनामध्ये नेमकं काय होणार? आश्वासन समजा भंग झाल्यास प्रतिबंध सुद्धा भंग समजता येत नाही. आता एखाद्या वेळेस एखादी आश्वासन दिलं, बरोबर आहे, परंतु ते आश्वासन समजा आपण पूर्ण करू शकलो नाही, पण अट मात्र ती आहे, बरोबर आहे, ती अट मात्र अजूनही कशी आहे? कायम आहे. म्हणजे प्रतिबंध अजूनही कसा आहे? तो कायम आहे. मग आपण एक बघूया की प्रतिबंध समजा भंगाला आश्वासन भंग आपण केव्हा समजायचे, बरोबर, किंवा केव्हा आपण समजल्या जातो. आता हे बघा की प्रतिबंध भंगाला जर का आश्वासन भंग आपण समजू, तर मग कशा पद्धतीने ते राहतील? तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय की ज्या काही विक्रीच्या करारातील एखादी महत्वाची अट जर विक्रेत्याने पाळली नसेल, है ना, होतं ना असं की प्रत्येक वेळेस विक्रेत्याचा विक्री केलेला माल हा प्रत्येक वेळेस तो विक्री करू शकत नाही, है ना, बरोबर आहे ना. म्हणून जर का त्यांनी तीच अट समजा पाळल्या गेली नसेल, तर क्रेत्याने तो करार काय समजावा? रद्द केला नसेल आणि फक्त नुकसान भरपाईची जर का मागणी केली असेल, तर तो प्रतिबंधाचा भाग किंवा भंग किंवा आश्वासनाचा भंग समजण्यात येतो, है ना, बरोबर आहे ना. आता एखाद्या वेळेस एखादी अट समजा त्यांनी मान्य केली नसेल आणि त्यांनी समजा नुकसान भरपाईची मागणी केली असेल, तर प्रतिबंधाचा भंग हा आश्वासनाचा भंग समजण्यात येईल. त्यानंतर दुसरं काय राहणार की ज्यावेळी विक्रीचा करार हा सलग असतो, म्हणजे वस्तू वेगळ्या करणे शक्य नसेल, बरोबर आहे. आता एखाद्या वेळेस एखादी वस्तू ही आपण वेगळी करू शकत नाही आणि क्रेत्याने वस्तूचा काही भाग स्वीकारला असेल. आता समजा त्यांनी 50 साडींचा किंवा 50 युनिफॉर्मचा समजा त्यांनी ऑर्डर दिला असेल आणि त्यातल्या त्यांनी 25 साड्या आणि 25 युनिफॉर्म समजा त्यांनी विकत घेतले असतील, 50चा ऑर्डर होता, 50% त्यांनी पैसे दिलेले आहेत आणि अशा वेळेस मात्र तो काही भाग त्यांनी त्याचा स्वीकार केलेला आहे आणि त्यामुळे तो जो मालकी हक्क असेल, तो मालकी हक्क हा कोणाकडे राहील? क्रेत्याकडेच आहे. आणि अशा विशिष्ट वस्तूचा जेव्हा विक्रीचा करार झाला असेल किंवा विक्रेत्याने पूर्ण कराराचा असेल, तर एखाद्या अटीचा भंग होत असेल तर प्रतिबंधाचा भंग किंवा आश्वासनाचा भंग हा समजला जाईल. मग याच्यामध्ये नेमकं काय झालं? दुसऱ्या कंडिशन्स मध्ये नेमकं काय झालं की 50% त्यांनी अट ही मान्य केलेली आहे आणि 50% ही अट मान्य करायची आहे. त्या कारणाने काय होणार की तो करार हा प्रतिबंध भंगाचा करार भंग आहे किंवा आश्वासनाचा भंग समजता येईल. त्यानंतर तिसरं काय होणार की कराराचे समजा निष्पादन अशक्य झाल्यास किंवा इतर कोणत्याही कारणाने कराराच्या प्रतिबंधनाचे पालन करण्यामधून सूट किंवा विक्री असल्यास प्रतिबंधाचा भंग हा आश्वासनाचा भंग मानला जाईल. आता एखाद्या वेळेस होतं ना असं की आपण एखाद्या वेळेस करार करतो आणि करार केल्यानंतर आपल्याला असं दिसून येतं की ज्या काही त्यांनी अटी ठेवल्या गेलेल्या आहेत त्या भविष्यामध्ये आपण अटी पूर्ण करू शकलो नाही. आता जेव्हा आपण ती परिपूर्णपणे अट आपण त्या करारामध्ये मान्य करू नाही किंवा ज्या काही त्यांनी ज्या अपेक्षांनी त्यांनी ज्या पद्धतीने त्यांनी अपेक्षा ठेवून आपल्याशी अटी निर्माण केलेल्या होत्या, त्या अपेक्षा आपण पूर्ण करू शकलो नाही, तेव्हा प्रतिबंधाचा भंग हा आश्वासनाचा भंग मानला जाईल. त्यानंतर चौथं काय राहणार की वस्तूंचा जो काही मालकी हक्क आहे किंवा मालकी हक्क प्राप्त झाल्यानंतर क्रेता ती विशिष्ट वस्तू तृतीय पक्षाला विकून टाकीत असेल तर प्रतिबंधाचा भंग किंवा आश्वासनाचा भंग समजण्यात येईल. आता असं होतं ना एखाद्या वेळेस की मी एक शेत विकत घेतलं आणि मी ते एक शेत विकत घेतल्यानंतर त्याची मी पूर्तता पूर्ण केली आणि पूर्तता पूर्ण केल्यानंतर काही अमाऊंट्स मला ज्यांच्याकडनं मी शेत विकत घेतलं त्याला द्यायचं आहे, परंतु माझी नंतरची जी काही अमाऊंट ज्याच्याकडनं मी शेत घेतलं त्याला द्यायची आहे, परंतु मी ते देऊ शकत नाही आहे. अशा वेळेस मी काय करणार की ज्याच्याकडनं मी जे शेत विकत घेतलं ते शेत मी दुसऱ्याला विकून टाकेल आणि दुसऱ्याला विकल्यानंतर मी त्याच्याकडनं जे काही मला पैसे येतील ते मी पहिल्याच्या याची काय करणार? परतफेड करणार. म्हणजे एकंदरीत काय झालं की मी एखाद्या जणाकडून वस्तू विकत घेतली आणि ती वस्तू मी दुसऱ्याला विकून टाकली आणि आलेले पैसे मी त्यांना काय दिलं? पैशाची पूर्तता पूर्ण केली. अशा वेळेस प्रतिबंधाचा भंग हा आश्वासनाचा भंग समजण्यात येईल. त्यानंतर तुम्ही असं बघा की ध्वनित प्रतिबंध आणि आश्वासने हे नेमकं काय आहे ना, बरोबर आहे ना, ते नेमकं काय आहे? आणि ध्वनित प्रतिबंध आणि ध्वनित आश्वासने, मी काय म्हणतोय ध्वनित प्रतिबंध आणि ध्वनित आश्वासने नेमकं काय आहे? तर
ध्वनित प्रतिबंध नेमकं काय आहे की वस्तूवरील जे काही अधिकार असतील किंवा वस्तूवरील अधिकारासंबंधी ज्या काही गोष्टी असतील ती त्या विक्रीच्या करारामध्ये त्या वस्तूची विक्री करता येते है ना. म्हणजे ध्वनित प्रतिबंधामध्ये नेमकं काय होतं की वस्तूवरील ज्याचा कोणाचा अधिकार असेल तो ती वस्तू काय करू शकतो, विकू शकतो. ती वस्तू विकण्याचा परिपूर्ण त्याला अधिकार राहील. वर्णनावरून विक्री संबंधी काय करणार की वर्णनाच्या आधारावर वस्तू विक्रीचा समजा करार होत असेल तर ती वस्तू वर्णनाप्रमाणेच असली पाहिजे असा ध्वनित प्रतिबंध असतो. मग नमुन्यानुसार विक्री संबंधी काय असेल की त्याच्यामध्ये गुण आणि प्रतीच्या बाबतीतल्या वस्तू नमुन्यासारखी असली पाहिजेत. आणि दुसरं वस्तूच्या नमुन्याची जेव्हा आपण तुलना करतो किंवा करून पाहण्याची जेव्हा आपण क्रेत्याला योग्य संधी मिळाली पाहिजे, बरोबर आहे ना, की जे काही गुण आहेत त्याच्यामध्ये त्यांनी कंपॅरिझन करता आलं पाहिजे, त्याच्यामध्ये तुलना करून बघता आलं पाहिजे. आणि तिसरं वस्तू ही कोणत्याही प्रकारच्या दोषातून मुक्त असायला पाहिजे, बरोबर. म्हणजे एकंदरीत काय झालं की ते गुण आणि प्रतिसा असायला पाहिजे, दुसरी त्या गुणाच्या वस्तूची तुलना करता आली पाहिजे आणि तिसरं वस्तू ही कोणत्याही प्रकारच्या दोषापासून मुक्त असली पाहिजे. त्याच्यानंतर चौथं आहे वस्तूचं गुण आणि उपयोगासाठी. एखाद्या वस्तूची नियमितपणे विक्री समजा करणाऱ्या विक्रेत्यापासून त्याचा गुण, प्रत व दर्जा या उपयोगासंबंधी कोणतीही ध्वनित प्रतिबंध नसतो. त्याच्यानंतर पाचवा वस्तूच्या व्यापारोपयोगी गुणवत्ता. आता एखाद्या वस्तूची जी काही नियमितपणे विक्री करण्यात येत असेल त्या विक्रेत्यापासून वर्णनाच्या आधारे खरेदी करता आली असेल तर ती वस्तू व्यापार योग्य असली पाहिजे असा ध्वनित प्रतिबंध विक्री करारात असतो. आणि त्याच्यानंतर ध्वनित आश्वासने काय आहेत तर ध्वनित आश्वासने वस्तूवर शांतपणे ताबा ठेवण्याचे आश्वासन. आता खरेदी केलेल्या वस्तूवर क्रेत्याला आपला ताबा ठेवता येतो किंवा ठेवता येईल आणि हा जो ताबा आहे हा कसा आहे अनिर्बंध, म्हणजे त्याच्यावर कोणतीही बंधनं नाही आहेत आणि म्हणून तो शांतपणे उपभोगता आला पाहिजे किंवा त्याचा उपभोग घेता येईल. त्याच्यानंतर दुसरं वस्तूवर हा कधीही बोजा नसावा. आता विक्रीचा करार करण्यापूर्वी किंवा करार करताना वस्तू ही कोणत्याही प्रकारच्या बोजापासून किंवा भारापासून बोधमुक्त असायला पाहिजे की जेणेकरून ते काय झालं की ध्वनित आश्वासन असेल. त्याच्यानंतर वस्तूची उपयोगिता काय राहणार. आता व्यापारी प्रथेनुसार जी काही वस्तू उपयोगाची असल्याने ध्वनित आश्वासन हे विक्रीच्या करारामध्ये असतेच, बरोबर, विक्रीच्या करारामध्ये असतेच. आता धोकादायक वस्तूवरील आश्वासने. आता धोकादायक वस्तूवरील आश्वासने काय असतील तर धोकादायक आश्वासने कोणती असतील की जे काही स्फोटक वस्तू ज्या काही आहेत किंवा ज्याच्यापासून आपल्याला केमिकल्स जे काही असतील ज्याच्यापासून मनुष्याला हानी होऊ शकते अशा सगळ्या वस्तू या ध्वनित आश्वासनामध्ये येतात. ओके देन, थँक्यू.